नमस्कार, वर्षा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी। त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी अर्धा किलो मैदा घेतले, पावशेर साखर, 8 पाव तूप आणि विलायची पावडर। सर्वात अगोदर मी इथं पातेलं ठेवले, त्यामध्ये आपण तूप टाकून घ्यायचं आहे। तूप आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे। तूप तापेपर्यंत इथे मी भांड्यात साखर टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे। साखर जितकी वाटी होती ना तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। जोपर्यंत साखर वितळत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। आपली साखर छान असं वितळले। आता आपण हे साईडला ठेवू। आता आपलं तूप छान तापलेलं आहे, गॅस बंद करून घेऊ। आता तूप ह्या पिठामध्ये मिक्स करून घेऊ। चमच्याने असे मिक्स करून घ्यायचं आहे। छान आता तूप आपलं मिक्स झाले आणि पीठ पण थंड झालेलं आहे। आता आपण ह्यामध्ये विलायची पावडर टाकू। त्यानंतर जे आपण साखरेचा पाक केलं होतं ना ते टाकून घ्यायचं आहे। त्याला गाळून घ्यायचं आहे पाकाला आणि थोडं थोडं करून पाक टाकायचं यामध्ये। मी इथं दूध वापरलेलं नाही, कारण दुधामुळे काय होतं की आपले शंकरपाळे आहेत ना ते लवकर खराब होतात। त्याच्यामुळे मी इथं साखरेचं पाणी वापरलेलं आहे। असं थोडं थोडं करून पाणी टाकायचं आतमध्ये साखरेचं आणि छान मिक्स करून घ्यायचं। जास्त घट नाही मळायचं पीठ, सैलसरच पीठ मळायचं आहे। छान असं पीठ मळलेलं आहे। आता जास्त घट नाही मळायचं, एकदम असं सैलसर मळायचं आहे। आता हे अर्ध्या तासासाठी आपल्याला साईडला ठेवायचं झाकून। आता आपलं पीठ छान भिजलेलं आहे, हे बघ। आणखीन थोडंसं असं मळून घ्यायचं। आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ आपण। आता मी इथं गोळे करून घेतले। आता आपण हे लाटून घेऊ। आता मी थोडंसं पोळपाटाला तूप लावून घेते, कारण त्यामुळे काय खाली चिकटत नाहीत आणि छान असं लाटून घेऊ। आता हे थोडेसे साईडने कडा चिरण्याची शक्यता असते आणि जाडच पोळी लाटून घ्यायची ह्याची। हे बघा, असे जाडच लाटायचे पोळी। आता हे सुरीच्या सहाय्याने काप करून घेऊ। असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे आपल्याला। छोटे मोठे आकार तुम्ही देऊ शकता, मी छोटेच आकार केले इथं। हे बघा, असे जाड पाहिजे, त्यामुळे काय होतं की आपले छान असं शंकरपाळी फुगून येतात आणि लेयर्स पण छान येतात। आता मी सर्व कट करून घेते।
आता मी हे सर्व शंकरपाळी एका प्लेटात काढून घेते. तर दुसरी पण पोळी मी असेच लाटून घेते. आता याचे काप करून घेऊ. साईडच्या थोड्याशा कडा अशा काढून घ्यायच्या, कारण ते चिरके असतात ना, त्याच्यामुळं ते जरा दिसायला पण सुंदर नाही दिसत. आता आपले शंकरपाळे तयार आहेत. आता आपण तळून घेऊया. कढईत तेल तापत ठेवले. तेल छान तापायला पाहिजे. तेल आपलं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपण कमी करू आणि आता शंकरपाळी एक एक करून सोडायचं आहे आपल्याला तेलामध्ये. लगेच आपण ह्यामध्ये चमचा नाही फिरवायचा. 1-2 मिनिट झाल्यानंतर आपल्याला फिरवायचं आहे, कारण त्यामुळे काय होतं की आपले शंकरपाळे जे आहेत ना, वितळण्याची शक्यता असते. आता आपण हे छान खालीवरी करून घेऊ. आणि बारीक गॅस करूनच हे तळून घ्यायचं आहे. आता आपले शंकरपाळे तळलेत. आता आपण हे काढून घेऊ. आता मी हे सर्व असेच तळून घेते आणि बारीक गॅसवरती तळून घ्यायचं आहे आणि एक एक करूनच सोडायचं आहे, कारण तेल उडण्याची शक्यता असते. आणि सर्व एकत्र सोडल्यामुळे काय होतं, एकमेकाला चिटकून बसतात. त्याच्यामुळे एक एक करून सोडायचं आहे. आता आपले हे पण शंकरपाळे छान तळलेत. आता आपण एका प्लेटात हे काढून घेऊ. आता मी सर्व शंकरपाळे असे तळून घेते. आता आपले शंकरपाळे तयार आहेत. हे बघा, एकदम असे छान झालेत. आतून पण खुसखुशीत झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.